नमस्कार. आज आपण भेंडीची भाजी आणि गोडी डाळ बनवणार आहोत. कोकणात गोडी डाळ म्हणतात. भेंडीची भाजी आपण बऱ्याच प्रकारे करतो. अगदी प्रत्येक घरात वेगवेगळी पद्धत असते, पण हा प्रकार करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला आवडेलच. त्यासाठी भेंडी अशी मध्यम आकाराचीच घ्यायची, दोन्हीकडनं कापून तिला मध्ये चीर देऊन द्यायची, 2 भाग करायचे आणि परत त्याचे मोठे मोठे तुकडे करायचे. बघा, लहान लहान तुकडे नाही करायचे, असे छोटे छोटे नाही करायचे. आणि सरळ कापली मी, अशा आडव्या आडव्या चिराने दिल्या आहेत. अगदी सरळ सरळ भेंडी कापली, तिच्यातच त्या भेंडीला टेस्ट येते. आणि घेतलंय, गॅस चालू करून घेते. म्हणजे कमीत मसाल्यात, अगदी घरच्याच मसाल्यात, जे तुम्ही रोजच्या वापरातले मसाले आहेत ना भाजीतले, त्याच्यातच पण अशी मस्त टेस्टी होईल ना, जे आवडीने घरातले सगळेजण खातील. 1 मोठा चमचा तेल घेतलं मी भेंडीला. कधी ना जास्त तेलच वापरायचं, म्हणजे भेंडी पचायला हलकी जाते, कारण चिकट असते ना ती. तेल असं खूपही नाही तापवायचं, असं धूर निघेल तोपर्यंत. त्याच्यात अर्धा चमचा जिरं घातलंय मी मोहरी नाही घालत. हिरव्या भाज्यांमध्ये मी कधीच मोहरी घालत नाही. तुम्ही घालता का मोहरी? मला तर नाही आवडत हिरव्या भाज्यांमध्ये मोहरी घातलेला. आणि त्याच्यात असं भरपूर असं लसूण बारीक चिरून घेतला आहे. भेंडीमध्ये भरपूरच लसूण आवडतो आमच्याकडे. पसरट पॅन आहे म्हणून तुम्हाला तेल जास्त वाटत असेल, पण पसरट पॅन घ्यायचं. कारण काय, भेंडी चिकट नको व्हायला पाहिजे. असं पसरट गोळा गोळा झाले ना, मग त्याचे तार तुटतात बरं का. गॅस एकदम कमी करून घेतला आहे मी. त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तिखट, जेवढं तुम्हाला चवीला पाहिजे तेवढं तिखट टाकून घ्यायचं. आणि भेंडी आपली चिरलेली भेंडी धुवून पुसून घेतली आणि फॅन खाली वाळवून घ्यायची. सुकून घ्यायची कोरडी धुतल्यानंतर. आणि फुल हीटवर, फुल गॅसवरच भेंडी शिजवायची. कमी गॅस नाही ठेवायचा, मग चिकट तारा तुटत राहतील. असं चिकट तारा तुटताना म्हणून बऱ्याच जणांना भेंडी म्हणता, आम्ही भेंडी घेतच नाही, चिकट लागते भेंडी, चिकट लागते. 3 मिनटं झाले, मी एकसारखं हलवून राहिले, परतून राहिले. बघा, चिकट तारा अजिबात दिसताय का तुम्हाला? चिकट तारा तुटताय का? नाही. अगदी साध्या सोप्या टीप असतात त्याच्यात, मस्त असे स्वयंपाक होतो. लक्षपूर्वक जर बघितले ना तुम्ही व्हिडिओ किंवा ऐकले ना, तर तुम्हाला टिप्स मिळत जातील. पुढे व्हिडिओ सरकून बघितलं तर काय नाही, साधिस्त भाजी केली तुम्ही, काय त्याच्यात विशेष असं वाटतं ना. भेंडीची भाजी ना लहान मुलांना शाळेत जातात तोपर्यंतच आवडते टिफिनमध्ये. साधी सोपी, मोठे व्हायला लागले का मग नको म्हणतात. बघा तुम्ही अशी करून बघा, कलर पण किती छान आला आहे ना. हे बघा, नरम झाली, खूप पण नाही, अशी नरम लिबलिबीत करायची बरं का भेंडीला. मग खाण्याची मजाच नाही राहत ना त्या भाज्यांना. त्याचं स्वतःचं पण टेक्स्चर राहू द्यायचं, कलर राहू द्यायचा, स्वतःची टेस्ट राहू द्यायची. वारंवार मसाले टाकले, खूप शिजवलं, तीच भाजी अशी चविष्ट असते असं काही नाही. तुम्ही म्हणाल काय आहे विशेष त्या भाजीमध्ये? बघा काय टाकते बरोबर. फक्त 1 पदार्थ टाकला ना, 2 चमचे, तेवढ्यात त्याची टेस्ट वाढते. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून घेतले, साल न काढता शेंगदाणे जाडसर कुटून घेतलंय बरं का, जेवढं पाहिजे तेवढं. कारण लहान मुलांना शेंगदाण्याच्या कूटमधल्या भाज्या आवडतात, सुक्या भाज्या. टिफिनमध्ये अगदी मस्त आहे. पाव किलो भाजी तर एकट्यालाच संपून जाईल भेंडीची भाजी. बघा, अजून मी मीठ घातलं नाही त्याच्यात. कारण काय, मिठामध्ये मॉइश्चर असतं, पाणी असतं ना, लगेच भेंडीला तार तुटतात सुरुवातीला टाकलं तर. मग ती चिकट भाजी नको वाटते सगळ्यांना. बघा, आता भाजी झाली आहे आपली. बघितला ना मसाला किती सुंदर दिसतो, सगळीकडून कोट झाला. आणि आता मीठ, अगदी थोडं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. बघा, पाव चमचा घातलं आहे मी शेवटच्या स्टेजला. मस्त अशी भेंडी बनवली ना, असा ठसका सुटतो ना घरभर, कारण आपण तिला सारखी परतत राहतो ना. आणि आमचं गावरानी तिखट झणझणीत जरी तरी प्रमाणाशी वाचायचं. झाली आपली भेंडीची भाजी तयार. वरून कोथिंबीर, मस्त भाकरीसोबत, पोळीसोबत कशीही खाऊ शकता.
वरण भातासोबत नुसती. डाळ मी कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवते. तेही कारण सांगते तुम्हाला. का पातेल्यात आधी ना पाणी उकळून घ्यायचं. जेवढी डाळ आहे ना त्याच्या 3 पट पाणी घ्यायचं. मी 4 मुठा डाळ घेतली. आपली मूग जी असते ना 4 मुठा. 2 लोकांना 4 मुठा डाळचं वरण भरपूर होतं. एका जणाला 2 मूठ घ्यायची. अशी 2 भरलेली मूठ अशी पॅक मूठ घ्यायची. ती एकाच व्यक्तीसाठी 2 मूठ. पाण्याला लवकर उकळ येण्यासाठी मी झाकण ठेवलं होतं. आणि त्यात मी 1 चमचा तेल टाकून घेते बरं का. तेल टाकल्यामुळे काय होतं डाळ लवकर शिजते. मी डाळ त्याच्यात टाकून घेते भिजवलेली. मी ते गार पाणी नाही टाकत त्याच्यात. पाणी काढून घेते कारण गरम पाण्यात ते गार पाणी टाकलं ना डाळ आवठळून जाईल, लवकर शिजणार नाही. तर डाळ कुकरमध्ये शिजवायचं आणि पातेल्यात शिजवण्यामध्ये फरक काय असतो तो तुम्हाला सांगते. ही अशी डाळ चविष्ट जास्त का लागते. वेळ तर वाचतो आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं, वेळ पण वाचतो, गॅसची बचत होते. कुठलाही पदार्थ बघा पातेल्यात शिजताना असे उकळतं ना, ते उकळताना असं त्याच्यातले जे टिश्यू असतात ना ते मोकळे मोकळे ओपन होतात. त्याच्यामुळे चव येते पदार्थांना असं. आणि कुकरमध्ये काय होतं ते दाबले जातात, सगळं दाबलं जातं आणि प्रेशरमध्ये शिजते ती डाळ. त्याच्यामुळे कुकरमधल्या डाळपेक्षा पातेल्यात शिजवलेली डाळला चव येते. कुठली डाळ असो, जो वरती फेस आलेला असतो ना तो काढून घ्यायचा चमच्याने. त्याला नक्कीच वेळ जास्त लागतो कुकरमध्ये डाळ वरण करण्यापेक्षा, पण तेवढीच चविष्ट असते हिवाळ्यातली. फेस काढून घ्यायचा, नाही तर मग तो फेस ना उग्र लागतो. उग्र कडसर असते त्याची चव आणि उग्र पण येतो डाळीला. त्यासाठी काढून घ्यायचा सगळा फेस. आणि एक डाळ उकळायला लागली पण डाळ म्हणजे गॅस कमी करून घ्यायचा. म्हणजे आपल्याला कमी गॅस लागतो आणि ते टेम्परेचर सारखं असतं ना, कमी गॅसवर एकसारखे उकळत राहतं. आणि झाकण जर ठेवायचं असेल ना असं झाकलं तर सगळी ओतू जाईल ना. अशी थोडीशी उघडं राहू द्यायचं बघा. इथून वाफ जाते म्हणजे डाळ अशी ओतू येणार नाही. तर ओतू आलं म्हणजे बसकन गॅस विजला, सगळं घाण झाली, पसारा झाला, ते आवरायला अजून आपल्याला वेळ जातो. 7-8 मिनिटांनी मी झाकण उघडून बघते. पाणी कमी झाल्यावर ना झाकण असं लावलं तरी चालतं, वर नाही येत मग. आणि बघू आपण किती शिजली आहे. हा थोडी बाकी अजून आणि पाणी कमी झालंय ना. मग आता हे पाणी आपल्याला असं थंडही नाही टाकायचं, असं झाकण घ्यायचं थोडंसं खोलकट, त्याच्यावर पाणी टाकून घ्यायचं जेवढं पाण्याची गरज असेल तेवढं. आणि पाणी गरम होतं लगेचच. गरम झालं का आपण पाणी टाकून घ्यायचं, लगेच गरम होतं. अशी डाळ मस्त रटरट शिजते बरं का. आवाज येतोय ना, असे प्रकार असतात. डाळ कशी रटरट शिजते. आणि थोडा घट्ट पदार्थ राहिला ना तो असं उकळताना त्याला काय म्हणतात खद शिजते. हां, नंतर मग काय होतं जशी जशी दाट होत जाते तशी मग चटचट शिजते, मग चुरचुरीत होते, मग चरचरीत, मग गेला जळाला तो पदार्थ. असे असतात रटरट चटचटीत. हे बघा पाणी ना झालंय गरम. आजूबाजूला असे फोड आल्यासारखं दिसलं ना तेवढं होतं गरम. आणि टाकून घ्यायचं आपल्याला पाहिजे तेवढं. मस्त अशी रटरटीत शिजू द्यायची. तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा कमेंटमध्ये. रटरटीत, चटचटीत, खदखद मस्त शिजू द्यायची. आता नाही ओतणार ती. आता आपण असं झाकलं ना तरी चालतं आणि कमी गॅस ठेवायचं. असं वरण शिजलेलं ना त्याला काय म्हणतात तुम्ही सुधारित भाषेत खमंग, पण बघा पूर्वीची भाषा अशी काय म्हणतात त्याला फुटरं. डाळ जर शिजलेलं वरण असतं ना मस्त असं मोकळ्या चुलीवर हिवाळ्याचं, त्याला काय म्हणतात मस्त फुटरं वरण लागतं. असं जेवढा उकळणारा पदार्थ पातळ तेवढे त्याचे आवाज वेगवेगळे असतात आणि शब्दही वेगवेगळे असतात. बघा आधी पाणी ठेवलं होतं ना मी एकदम पातळ लिक्विड, त्याला काय म्हणतात खळखळ उकळतंय. आणि थोडंसं डाळ टाकल्यावर काय झालं होतं रटरटीत शिजत होती. आणि आता दाट झालं ना, आता गदगद आवाज येतोय ना तुम्हाला. तसंच वरण असतं रटरटीत शिजणारं. पिठलं थोडं घट्ट असतं ते गदगद गद करतं. मग थोडासा दाटसर मसाला जर राहिला ना आपला ग्रेव्हीचा
तो कसा होतो, तो चटचट चटचट आवाज येतो. मग झालं म्हणजे झालं, चरचर गेला तो. असे वेगवेगळे नाव असतात ना उकळीला. पण झाली आपली डाळ आता. तरी बघू आपण, वेळ लागेल थोडा जास्त, पण तेवढंच मस्त असं खमंग आणि चविष्ट वरण तुम्हाला मिळेल खायला. हाताने बोटाने डाळ घ्यायची. हे बघा, अजिबात त्याला पांढरा दाणा येत नाही, थोडंसं आहे पांढरा. पण तो जरी आपण झाकण बंद करून, गॅस बंद करून झाकून ठेवलं ना, फुल तेवढ्यात तोपर्यंत मसाला बनवू आपण गोडी डाळचा. कोकणात गोडी डाळ म्हणतात, कारण तिकडे नारळ वगैरे जास्त असतं ना, तर नारळ घालून केलेली गोडी डाळ. हे बघा, 4 मोठी डाळसाठी 2 मिरची घेतली मी, तिखट मिरची आहे, आणि थोडंसं आल्याचे तुकडे, त्याच्यापेक्षा जास्त लसूण, आणि अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे. छोटा कांदा घ्यायचा किंवा अर्धा घ्यायचा, आणि 2 टेबलस्पून ओलं नारळ खवलेलं. नसेल ना ओलं नारळ, सुकं नारळ पण चालतं, तेवढी छान टेस्ट येते त्याची. अर्धा चमचा जिरं. हे आहे सगळं वाटून घ्यायचं आहे. हे सगळं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे, पाण्याची गरज नाही, मस्त वाटलं जाईल. बघा, आपण हे वाटण करून घेतलंय गोडी डाळचं. मसालाही झाला आपला. ही डाळ आता घोटून घ्यायची रवीने, किंवा तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल ना, त्याच्याने होतं पटकन. पण मी कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवली. वेळ लागला, पण तुम्हाला जास्तीची माहिती मला द्यायची होती, त्यासाठी मी पातेल्यात शिजवून तेवढ्या वेळात सगळी माहिती दिली. तुम्हाला नवीन शब्द कळाले असतील ना. कसं आहे, कुकरमध्ये तर पटकन झाली असते, 3 मिनिटात 3 शिट्ट्या. मस्त सुगंध येतो अशा डाळचा आहे, मस्त अशी शिजलेली. फोडणीसाठी मी कढई घेतली आणि त्याच्यात 1 पळी तेल टाकून घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं आहे बरं का. तेल तापलं म्हणजे त्याच्यात अर्धा चमचा मोहरी मस्त तडतडली म्हणजे जिरं घातलं आहे मी आधी वाटणात, पण फोडणीत पण घातलं आहे. आणि 1 चिमूट हिंग घातल्यानंतर आणि हे वाटण केलेलं आपलं वाटण टाक. त्याचा तरतर आवाज थोडा कमी होईल तोपर्यंतच परतायचं, जास्त वेळ नाही परतायचं, कारण हिंगाचा सुगंध जायला नको. तर तुम्हाला डबल फोडणी करून हिंग वापरायचं असेल ना, वरून परत फोडणी हिंग लसूण टाकून घ्यायचा, पण कच्चा हिंग नाही खायचा बरं का. आणि आपली हळद राहिली टाकायची, थोडी हळद शिजताना टाकू शकता तुम्ही, वरून शिजताना. 2 चिमूट हळद घातली, जास्त नाही घालायची, जास्त हळद झाली ना तिची पण टेस्ट बिघडते वरणाची. म्हणजे आपण इतकं वाटण केलेलं होतं त्याच्यातलं थोडं पाणी. पाण्यातला मसाला चांगला शिजू द्यायचा, नंतरच वरणात घालायचा बरं का. कच्चा कांदा आहे ना आपला, खोबरं कांदा मस्त. आता मिरचीचा ठसका सुटला बरं का, मस्त असं खमंग. हिवाळ्याच्या भाज्यांना फोडणी दिली ना हमखास ठसका येतो, कारण का हिवाळ्याची हवा जड झालेली असते ना वातावरणातली, मग ते जड हवा खालीच असते, वर जात नाही ती हवा फोडणीची, म्हणून ठसका शिंका आणि मग खमंग सुवास हिवाळ्याच्या स्वयंपाकाचा. तेव्हा मस्त खावासा वाटतो ना, थंडी वाजते, सुगंधही घरात येतो, ठसकाही येतो. जे वरण आपण जे घोटून घेतलं आहे ना त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि गरम पाणी करून घेतलं आहे मी, ते गरम पाणी त्याच कढईत टाकून फोडणी सगळी त्याच्यात टाकून घेते. बघा किती मस्त कलर पण आला आहे. आणि 1 चमचा मीठ. मस्त असं रटरट उकळू द्यायचं वरण. झालं वरण तयार. असं वरण ना तुम्ही सूप म्हणून पण पिऊ शकता, तोंडाला चव नसेल आजारी माणसाला, सूप म्हणून पण,
किंवा भाकरीबरोबर मस्त चुरून बाजरीची गरम गरम भाकरी, त्याच्यावरून अशी गोडी डाळ, तेव्हाच तरतरी येईल तुम्हाला. अशी वरण भातावर तर आहेच ते चांगलं. वरून मस्त अशी कोथिंबीर पेरून झाली आपली गोडी डाळ तयार. बघा एवढं दाटसर असतं आमच्याकडे भातावर.